Hello friends, in today's video lecture we are going to continue the discussion which we started for last many video lectures. We have been discussing punctuation. As I have already told you that punctuation is very important editing skills, and punctuation is in a way a vast topic. Why punctuation is a vast topic? Because there are various sort of punctuation marks that we use in our writing. And when we want to give the final draft to our writing, at that time we use many sort of editing skills. We already discussed about the use of spelling, proper spellings, then use of capital letters, and we have been talking about punctuation marks. And this is the next punctuation mark in our discussion, that is question mark. This is the introduction of editing skill. We have already discussed it in the previous lecture. That editing the draft of essays, papers, speeches, letters, memorandums, कुठल्या प्रकारचं लेखन जे आपण केलेलं असेल त्यावेळेस ते लेखन जे आहे त्याला फायनल रूप देताना आपल्याला ते एडिट करणं आवश्यक आहे, अँड दॅट इज वाय एडिटिंग प्लेज व्हेरी सिग्निफिकंट रोल. वी हॅव ऑलरेडी डिस्कस. देन अ वेल एडिटिंग टेक्स्ट इज वन दॅट कन्वेज व्हॉट द रायटर वॉन्ट्स टू से इन अ क्लिअर अँड कन्साईज स्टाईल. जेव्हा आपण काहीतरी लिहितो तेव्हा आपण जे लिहित असतो ते आपल्याला जे सांगायचं आहे ते स्पष्टपणे सांगता यावं आणि थोडक्यात सांगता यावं, याच्यासाठी एडिटिंग स्किल वापरणं आणि ते लेखन एडिट करणं अतिशय महत्त्वाचं असतं. दिस इज द फीचर ऑफ रीडर फ्रेंडली स्टाईल, ज्याला वाचकप्रिय अशा प्रकारचं लेखन असं आपण म्हणू शकतो. तर इथे म्हटलं गेलं आहे की लॉजिकल ऑर्गनायझेशन ऑफ द सब्जेक्ट मॅटर इन वेन कलेक्टेड अँड प्रिपेअर्ड इन शॉर्ट पॅरेग्राफ्स. वेन वी राईट इट इज द नंबर ऑफ पॅरेग्राफ्स वी यूज अँड दे शुड बी शॉर्ट, अँड द सब्जेक्ट मॅटर whatever we start writing on particular subject, the logical organization of the subject matter is very important. It should be well connected and the paragraph should be short. This is the suggestion to make our writing reader friendly. Then style of writing or style of sentences that we use into our writing, it is said here that simple sentences ranging from short to medium length. तर आपले जे वाक्य आहेत त्यांची लांबी फार लांबलचक नसावी, शॉर्ट अँड मिडियम लेंथ वाक्यांची लांबी असावी, अँड विथ द व्हेरायटी ऑफ स्ट्रक्चर्स. वेन वी डिस्कस अबाउट द सेंटेन्सेस वी फाइंड दॅट देर आर सेव्हरल सॉर्ट ऑफ सेंटेन्सेस, सो वी ट्राय टू यूज डिफरंट सॉर्ट ऑफ सेंटेन्सेस, व्हेरायटी ऑफ स्ट्रक्चर्स दॅट शुड बी यूज. हे जर आपण केलं तर आपलं लेखन हे प्रभावी असं होऊ शकेल. वाक्यांचे वेगवेगळे प्रकार आहेत, त्या सगळ्या वाक्यांच्या प्रकारांचा उपयोग आपण आपल्या लेखनामध्ये करायला पाहिजे. इट इज ऑल्सो मेन्शन हिअर दॅट वी क्लिअरली लिंक टू इच अदर्स विथ द वर्ड्स लाईक फदर, हाऊ, वेअर. दीज आर द ॲक्च्युली कंजंक्शन्स, कनेक्शन्स इन अ वे. सो वी वॉन्ट टू, वेन वी वॉन्ट टू कनेक्ट द सेंटेन्सेस वी शूड यूज दीज वर्ड्स लाईक फर्दर, हाउ एवर, देअर फॉर, एक्सेट्रा. देन ॲबसेन्स ऑफ अननेसेसरी टेक्निकल एक्सप्रेशन, शॉर्ट फॉर्म्स, ओवर यूज एक्सप्रेशन्स. हे जे असे काही एक्सप्रेशन्स असतात किंवा शॉर्ट फॉर्म्स असतात की ज्याच्यामुळे वाचकाला ते कळणार नाही किंवा त्याला कुठेतरी अडचण निर्माण होईल, अशा प्रकारचे एक्सप्रेशन्स आपण अवॉइड करायला पाहिजे. वी हॅव ऑलरेडी डिस्कस ऑल दीज थिंग्स इन टू प्रिवियस लेक्चर्स. करेक्ट ग्रामर, दिस इज व्हेरी इम्पॉर्टंट. करेक्ट ग्रामर व्हॉट एवर वी राईट, and when we want to give the final shape to our writing, that time you should use editing skill, you should edit the sentence with the help of grammar, and you should know all the rules of the grammar, then only your writing should be or would be reader friendly. The grammar cha yogya vapar karna avashyak hai, words, proper words apan tyachya madhe ghatle paije, and the finally we also discuss about the spelling, use of capitals, and we are discussing now punctuation. Spelling is very important. When you want to give the final draft to your writing, you should check the spellings. You should use proper capital letters. Now we have already discussed about the use of capital letters into our writing, and this is the topic, the third and the very important topic in editing skill, that is punctuation. As I have already said, the punctuation is quite vast because there are various sort of punctuation marks. So we are discussing here today's question mark as a punctuation mark. This is the introduction to punctuation. पंक्च्युएशन, विरामचिन्ह आपण जे म्हणतो त्याचं इंट्रोडक्शनमध्ये इथे म्हटलं गेलं आहे की पंक्च्युएशन मार्क्स सच एज फुल स्टॉप, कॉमाज अँड मेनी मोर, अनेक प्रकारचे पंक्च्युएशन मार्क्स आहेत, आर कन्व्हेन्शन्स यूज इन रायटिंग टू मेक अवर मिनिंग क्लिअर टू द रीडर. आपल्याला जे लिहिलेलं आहे आपण ते जेव्हा एखादा वाचक वाचतो तेव्हाला त्यावेळेस त्याला हे जे काही लिहिलेलं आहे ते पूर्णपणे कळावं यासाठी आपण पंक्च्युएशन मार्क्सचा वापर करतो. त्याचा टोन, रायझिंग टोन, फॉलिंग टोन, तो निर्माण व्हावा. इथे पुढे दिलेलं आहे ते डू द वर्क दॅट पॉजेस, कुठे आपल्याला थांबावं लागतं. इंटोनेशन्स आपण कधी रायझिंग टोन आणि कधी फॉलिंग टोनचा वापर करतो, आणि एम्पॅसिस आणि कधी कधी आपल्याला एखादी गोष्ट हायलाईट करायची असते, कोणकोणत्या गोष्टीवर जोर द्यावा लागतो. ऑल दीज थिंग्स हॅव इन स्पोकन लँग्वेज. सो लेट्स स्टडी यूज ऑफ डिफरंट पंक्च्युएशन मार्क्स. टुडेज टॉपिक इज क्वेश्चन मार्क. आज आपण जो पंक्च्युएशनमधला नेक्स्ट मुद्दा अभ्यासणार आहोत तो अभ्यास आहे क्वेश्चन मार्क्सचा, अर्थात प्रश्नार्थक चिन्ह
This is the sign of question mark. So let us start with the discussion on punctuation marks. Friends, the first and the most important use of question mark. The question mark is used at the end of the sentence that asks question. हा अत्यंत साधा सोपा आणि सगळ्यांना कळणारा अशा प्रकारचा मुद्दा आहे की सगळ्यात जास्त क्वेश्चन मार्क्सचा आपण वापर कुठे करतो तर जिथे आपल्याला प्रश्न विचारायचा असतो. एक्झाम्पल्स आर गिवन हियर. फर्स्ट एक्झाम्पल इज वेअर इज द बुक. सो ॲट द एंड ऑफ दिस क्वेश्चन ऑर ॲट द एंड ऑफ दिस सेंटेन्स देर इज अ क्वेश्चन मार्क. आर यू ऑल राईट, देर इज अ क्वेश्चन मार्क. सो दिस इज अ क्वेश्चन अँड दिस इज द मोस्ट कॉमन यूज मोस्ट कॉमन यूज ऑफ द क्वेश्चन मार्क. ॲट द एंड ऑफ द सेंटेन्स वी राईट क्वेश्चन मार्क्स. सो मूव्हिंग फर्दर, it is sometimes used in spoken English when a question is asked using a declarative sentence with a rising intonation. Actually look here, declarative sentence ha question ahe asa apan mhananar nahi, te declarative ahe, ek prakarcha announce karnyat yet ahe ani declare karnyat yet ahe asha prakarcha te vakya ahe, but it is a rising intonation, tyachatla tone jo ahe ha rising prakarcha ahe ani mhanun asha veles apan question mark cha vapar kela pahije. Examples, with the help of examples you will find it quite clear. The bank is closed today. So this is a declarative sentence. Mother has left for work. This is not a question actually. These are the declarative sentences, but at the end of the declarative sentences we have to use question mark. So this is another important point into the discussion on question mark. Moving on to the next point here. See, this slide is based on the things or the points where we don't use question mark, where the question marks should not be used. The first point, note that it is never, see important here, never used at the end of the question, reported or indirect speech. Now you will get it clear. Indirect speech, direct speech, indirect speech apan shiklelo ahot. So you know or you may remember that whenever there is a question at the end of in any sentence in direct speech, when we make that question into or that sentence into indirect, we remove the question marks. So same here, with the help of example we can get the clear idea. We ask a man if he could get us food and water. Actually in direct question or direct sentence this may be a question, can I get food and water, अशा प्रकारचा प्रश्न असेल. बट वेन वी सॉल्व दॅट क्वेश्चन, दॅट इज वेन वी मेड दॅट सेंटेन्स इनडायरेक्ट फ्रॉम द डायरेक्ट स्पीच, द क्वेश्चन द आन्सर विल बी लाईक दिस. वी आस्क अ मॅन इफ ही कुड गेट अस फूड अँड वॉटर. सो दिस इज द सेंटेन्स इन इनडायरेक्ट स्पीच. सो इट इज सेड हियर दॅट इन इनडायरेक्ट स्पीच वी नेवर यूज क्वेश्चन मार्क ॲट द एंड ऑफ द सेंटेन्स ऑर ॲट द एंड ऑफ द क्वेश्चन, इट्स बेटर टू से. लेट अस डिस्कस अनादर एक्झाम्पल. They ask us whether the journey was comfortable. Actually, if we try to solve this sentence and make it a direct speech, then this is obviously a question. But when we have made that sentence or that question into indirect speech, the answer is like this. They ask us whether the journey was comfortable. So though this is a question in direct speech, but in indirect speech this is not a question. So at the end of the sentence we use full stop rather than using question mark. So this is important point, we never use here at the end of the question in indirect speech sentences. Moving further, one more point is there where we don't use question mark. It is said here that question marks are not used at the end of the request and polite commands. See, remember these two things, request, vinanti, polite command, namrapane keleli aajna, express in interrogation form. जरी ती गोष्ट कमांड किंवा रिक्वेस्ट असेल पण ती इंट्रोगेशन फॉर्ममध्ये असेल तर आपण नॉट, वी डोंट यूज क्वेश्चन मार्क. एक्झाम्पल बघूया म्हणजे आपल्या आयडिया क्लिअर होतील. कुड यू ओपन द विंडो प्लीज. ॲक्च्युली दिस इज अ क्वेश्चन, दिस इज अ इंट्रोगेशन, बट दिस इज अ रिक्वेस्ट अँड दॅट इज वाय वी से कुड यू ओपन द विंडो प्लीज अँड ॲट द एंड ऑफ दिस प्लीज देर इज अ फुल स्टॉप अँड वी हॅव नॉट यूज क्वेश्चन मार्क. So this is important point that at the end of the request or polite command we don't use question mark. Moving further, we have said that question marks are used. Now where again question marks are used? We have said that question marks are used at the end of the rhetoric questions to which answers are not expected. Sometimes in our speech we in our talk we use rhetoric questions. Example is like this, why does this always happen to me? Now the answer of this question is not expected.
हे माझ्या बाबतीत असं का होतं असा प्रश्न आपण जेव्हा स्वतःलाच विचारतो किंवा कधीकधी इतरांसमोरही विचारतो, याचा अर्थ या प्रश्नाचं उत्तर अपेक्षित नाही आहे, कोणी द्यावं असं आपलं म्हणणं नाही आहे. वेन द आन्सर्स आर नॉट एक्सपेक्टेड, दॅट टाईम वी यूज क्वेश्चन मार्क. अँड ॲट द लास्ट स्टेज ऑफ दिस डिस्कशन ऑन क्वेश्चन मार्क, वी हॅव सेड दॅट क्वेश्चन मार्क्स आर यूज्ड, अगेन वेअर क्वेश्चन मार्क्स आर यूज, फॉर एक्झाम्पल विथ नेम्स ऑर डेट्स टू शो दॅट यू आर नॉट शुअर ऑफ समथिंग. वेन वी आर नॉट शुअर, आपल्याला जेव्हा एखाद्या गोष्टीची खात्री नसते, कधीकधी तारखांबाबत कधीकधी नावांबाबत, तेव्हासुद्धा क्वेश्चन मार्क देण्यात येतो. कसा तो देण्यात येतो ते आपण आता खालच्या एक्झाम्पलमध्ये बघूया. एक्झाम्पल, हर फर्स्ट बुक, सो वी आर टॉकिंग अबाउट सम बुक विच इज रिटन बाय हर, कोणत्या तरी स्त्रीने लिहिलेलं एखादं पुस्तक असेल आणि ते पहिलं पुस्तक आहे असं आपण म्हणतो. पहा वाक्य कसं आहे, हर फर्स्ट बुक इन ब्रॅकेट क्वेश्चन मार्क शौर्य ब्रॅकेट क्लोज. समजून घ्या, पुस्तकाचं नाव शौर्य आहे पण असं आपल्याला वाटतं आहे. असं आपल्याला जरी वाटत असेल तरी आपण त्याच्याबद्दल शुअर नाहोत, आपल्याला खात्री नाही आहे की आपल्याला जे पुस्तकाबद्दल बोलायचं आहे त्याचं नाव शौर्यच आहे की नाही तर. आणि म्हणून अशी जर परिस्थिती असेल, दॅट टाईम वी यूज क्वेश्चन मार्क. अँड इट इज नॉट क्वेश्चन मार्क यूज ॲट द एंड ऑफ द सेंटेन्स, इट इज यूज बिफोर दॅट वर्ड ऑर डेट ऑर दॅट नॉवेल ऑर वॉट एवर द बुक बिफोर दॅट, अँड इट शुड बी प्लेस्ड इन टू द ब्रॅकेट. सो हर फर्स्ट बुक क्वेश्चन मार्क शौर्य सोल्ड 10,000 कॉपीज अँड देर इज ॲट द एंड ऑफ द सेंटेन्स देर इज अ फुल स्टॉप. सो वी हॅव यूज क्वेश्चन मार्क बिफोर द वर्ड दॅट इज बुक हियर. ओके, सो समटाईम्स एनी नेम ऑर एनी डेट वी यूज क्वेश्चन मार्क वेन वी आर नॉट शुअर अबाउट दोज डेट अँड द नेम्स. सो फ्रेंड्स, दिस इज ऑल अबाउट द डिस्कशन वेअर द क्वेश्चन मार्क अ व्हेरी इम्पॉर्टंट पंक्चुएशन मार्क इज यूज्ड इन टू अवर रायटिंग. सो आय होप दॅट यू हॅव अंडरस्टूड दिस व्हेरी इझी सॉर्ट ऑफ पंक्चुएशन मार्क. पंक्चुएशन मार्कमध्ये अनेक प्रकारचे आहेत पंक्चुएशन मार्क्स, त्याच्यामधला एक महत्त्वाचा आणि आपल्या दैनंदिन जीवनामध्ये नेहमी वापरण्यात येणारा अशा प्रकारचा क्वेश्चन मार्क जो आहे तो आपण कशाप्रकारे कुठे वापरायचा याच्याबद्दल आपण डिस्कशन या ठिकाणी केलेलं आहे. सो आय होप दॅट यू हॅव अंडरस्टूड दिस. सो इन द नेक्स्ट लेक्चर्स वी आर गोइंग टू डिस्कस अबाउट द नेक्स्ट पंक्चुएशन मार्क्स. सो टिल देन टेक केअर, बाय.